नमस्ते सर्वांना. नमस्ते. तुम्ही शॉर्ट बघितले दाखवले ते? बघितले. तुम्ही बघितले आता ह्याच्या अगोदर जे मी तुम्हाला शॉर्ट दाखवले ते? तुम्हाला आवडले का? आवडले? तुला आवडले का? मला तर आवडले. है ना? मला पण आवडले. तर तुम्ही टायटल तर वाचलंच असेल की आपल्या घरी नवीन पाहुणा आलेला आहे. तर आपल्या घरी नवीन पाहुणा कुठे आहे आणि कुठे आहे काजल दाखवा. अरे वा, कुठून काढला पाठवून? हां, अरे वा. आणि ते शॉर्ट्स बघून ना 50-60-70% ना आपल्या फॅमिली मेंबर्सनी ओळखलं असेल की त्या कोणाच्या म्हणजे कोणाच्या मदतीने ते शॉर्ट्स घेतले गेले आणि ते किती छान वाटलं ना. घर पण किती मस्त वाटलं बघायला. पण ज्यांना नाही समजलं आणि ज्यांना नाही माहिती तर ते शॉर्ट्स कशाने घेतले होते, तर ते शॉर्ट्स आम्ही ड्रोनने घेतले होते. तिकडे बघा आम्ही हा ड्रोन मागवलेला आहे आमच्या पुऱ्या फॅमिली करून पप्पूला बक्षीस. हां, दिवाळीचं बक्षीस आमच्यासाठी, माझ्यासाठी स्पेशल दिवाळी बक्षीस. तिकडे कोणता ड्रोन आहे? DJI Mini 2 फ्लायमोर कॉम्बो. चला आता याचं उद्घाटन ऑलरेडी झालेलं आहे पण अनबॉक्सिंग तुमच्यासमोर आम्ही परत करून दाखवतोय. बरोबर. आता बघा बॉक्स उघडल्यानंतर काय येतं ह्याच्यात? एक बॅग आहे. बॉक्स, अरे वा, हे खाली बॉक्स आहे. ही बॅग बघा किती सुंदर आहे. त्याची झिप पण वाटणार नाही एवढी सुंदर बॅग आहे, मजबूत एकदम. ओके, बॉक्समध्ये काय काय आहे? खजिना. हा आला आहे रिमोट कंट्रोल. याच्याने आपण फ्लाय करतो त्याला. रिमोट कंट्रोल वाटतं गेम आहे ना, असा तुझा पहिला गेम होता. हा, असं गेम खेळायचा आहे ना, तसंच असतो. तर हे रिमोट असतो ह्याच्यात आणि असतो ह्याच्यात मेन, हे बघा विमान, हेलिकॉप्टर बोलू शकतो ह्याच्यात, है ना, त्याच्या उडतं ते. तर हे आहे आणि त्यासोबत आहे बॅटरी. त्याची बॅटरीशिवाय ते उडणार नाही. बॅटरी पण आपण खोलून दाखवूया. तर हे 3 साहित्य आहे त्याच्यात आणि बाकी काय एक्स्ट्रा असतं ते सर्व मॅन्युअल, बूस्ट सगळं सर्व असतं ना. आणि हा मोबाईल फ्री आलेला आहे का? नाही, तुमचाच आहे घरातला. हा, आपल्या घरातला मोबाईल जो ह्याला जॉईन करायला लागेल. त्याच्यावर सगळं मग स्क्रीन मध्ये दिसतं आपल्याला मोबाईल मध्ये की कुठे कुठे अँगल फिरवलाय. हा, आपण हा कॅमेरा घेतला तर आपल्या जवळ एक चांगला मोबाईल पाहिजे. हा, असं चांगला. आणि का घेतला असेल तुम्हाला माहितीच असेल की आता आपण नेचरमध्ये आहे एवढ्या, तर नेचरला अजून एक्सप्लोअर करायला आणि तुम्हाला अजून व्ह्यू चांगला द्यायला आणि तुम्हाला पण म्हणजे एक चांगलं दिसायला चांगलं होईल सर्व. सिनेरी बघायला, झाडं बघायला. हां, आता बघा हे अनबॉक्सिंग तर मी करतो त्या अगोदर ना मम्मी आणि मग काजल इकडे उभी होती आणि घराचा शॉट मी वरतून घेतलेला आहे. असं वरती गेलेलं, खाली गेलेलं, जरा जवळून घेतलेला आहे. तो शॉट तुम्ही आता बघा. आता सर्वात आधी ना तुम्हाला मी सांगतो ना, आपल्या चॅनलमध्ये ना 60-70 पब्लिक लोकांना हे ऑलरेडी माहिती आहे आणि हा रिलीज होऊन 2 वर्षसुद्धा झालेली, 1-1.5 वर्ष. आता बघा हा इकडून उघडला, हे त्याचं काढलं, समोरून ते प्रोटेक्टर काढलं त्याचा. आता इकडून बघा हा कॅमेरा आहे त्याचा, दिसतं केवढूसा छोटूसा कॅमेरा आहे. आणि आता कसा उघडायचा तुम्हाला दाखवतो. ह्याचा दंडा हा उघडला, एक हा उघडलं, ते मग तुम्ही म्हणणार का उडणार कसा? हे उघडलं 2, हा खालून उघडला 3 आणि हा खालून उघडला 4. आता दिसतंय तुम्हाला? चला तुमच्यासमोर चालू करूया आपण. आता बघा, ते बघा दिसते, फिरतंय बघा ते समोर. असं वाटतं मासा आहे, आम्ही जिवंत मासा आहे. हां, तर हा एक आपला चालू झालेला आहे, बॅटरी आहे. आणि त्यासोबत मग आपल्याला आता हा रिमोट पण मिळाला आहे बघा आपल्याला त्यासोबत. तर रिमोट घ्यायचा आणि ह्याच्या खालीच असतं.
बघा दिसलं लावलेलं. हे तुमच्यासाठी पण नवीन असेल ना काजल? हे मी तर पहिल्यांदाच बघते. आणि आता आपण आपला मोबाईल इकडे जॉईन करणार आहे. हा ॲक्च्युली दिवाळी गिफ्ट मला आहे, पण ह्याचा फायदा आपल्या सर्वांना होणार आहे, बरोबर ना? आपल्याला जे शॉर्ट्स कधी घेता आले नाहीत किंवा घेता येऊ पण नाही शकत एवढा उंचीवरचे, ते आपल्याला शॉर्ट्स आता तिकडे मिळतील घ्यायला. आता हा पण आपण ऑन करूया. ऑन झालेला आहे सर्व गोष्टी. आता आपण ह्याला उडवायला जाऊया आणि हा कसा उडतो ते तुम्हाला आता आम्ही दाखवूच. तर इथे बघा, आता आपण फर्स्ट फ्लाईट तर ऑलरेडी झालेली आहे, पण तुम्हाला मी आता हे उडून दाखवतो आणि कसे शॉर्ट्स देतात ना आपल्याला, काय काय बघायला मिळेल ह्याच्या थ्रू. आणि पुढच्या व्हिडिओजमध्ये आपले शॉर्ट्स आणि आपले क्लिप्स ॲड होतील ह्याच्यात, म्हणजे आपल्याला पूर्ण नेचर मिळेल बघायला. तर इकडे आपण ठेवलेला आहे. हा खेकड्यासारखा वाटतो. ठीक आहे, करूया चालू. आणि आता हे उडवल्यानंतर आपल्या डॉगी पण कसे एक्सप्रेशन देतात ते बघा. तिकडे डॉगी आहे, तिकडे बसलेली आहे आपली डॉगी, ती पण कशी एक्सप्रेशन देते बघूया आपण. करूया चालू. आता तुम्हाला मला एक सांगा, तुम्हाला दिसतोय का सांगा वरती बघा, फक्त वरती बघा, तो दिसतोय का सांगा. आम्ही दिसतोय बघा, आता वरती हाय करतो बघा. हाय. ठीक आहे, आता खाली येईल बघा तसंच. आता खाली घेताना कॅमेरा काजल तिकडे होती तिकडेच येईल. तुम्हाला सर्वात आधी ना मी वरचं सर्व शॉर्ट्स दाखवतो. आता वरतून कसं दिसतंय ना, वरतून किती काय दिसतंय ना ते तुम्हाला आता दाखवतो बघा. आला खाली. खाली आला. आलो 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 आलो. आता याच हेलिकॉप्टरला आपण, याचा आवाज किती येतो तुम्ही बघितला ना, आवाज खूप येतो. आता याला आपण ना सरळ तिकडे पाठवूया. ठीक आहे, चल बाहेर. काव्या आली का? काव्या बस लवकर. काव्याचं एक्सप्रेशन दाखवा. काव्या बघा काय करते. पळाली ती. बघा आपल्याकडे त्याला बोलवतो. आणि तुम्हाला इकडे दिसतंय का बघा जरा, माझं काय दिसतं आपलं इकडे घर दिसतंय का बघा ह्याच्यात कॅमेऱ्यामध्ये, दिसतंय का? नाही ना, लाईट कमी आहे ना जरा. आणि तो आता येईल बघा आपल्याकडे. आला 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 आला. ये हळू ये हळू ये हळू ये हळू ये. घाई नाही, हळू ये. वरती कोण आहे का बघून ये पहिलं. मस्त ना. आणि असाच जर आपण आता वरती पाठवायचा याला, जर वरती दरवाजा वगैरे उघडाय का बघून ये. आलो आलो. घाबरली. बाईक कुठे आहे? बाईकडे जा. बाईक वर बाईक. चला आता आपण ह्याला लँड करूया. बुबू जवळ घेऊन जा. बुबू काय करतो बघ. आला आता आला.
आपलं बुबू बघा आता चेक करायला ते बघा काय होत हे काय काय. तर तुम्ही मला सांगा तुम्हाला आपल्या घरचा नवीन पाहुणा कसा वाटलेला आहे. आता ह्याच्या मदतीने आपल्याला जिकडे जिकडे आपल्याला शॉर्ट्स मिळतील जर चांगलं मला काहीतरी सिनरी नेचर एकदम मस्त ढगं किंवा असे काहीतरी सण एकदम वेगळ्या प्रकारे असेल क्लाउड्स आणि आपले ट्रीज वरतून काय काय समजा झरणा पण दाखवता येईल मम्मी आहे ना. हां ह्याचे काहीतरी रिस्ट्रिक्टेड झोन असतात त्या झोनवरती आपल्याला उडवायला नसतं पण जिकडे आपल्याला अलाउड आहे आपण तिकडे उडवायचं. नियर एअरपोर्ट्स आणि जसे काय गव्हर्नमेंट ऑफिशियल्सचे म्हणजे लोकेशन्स त्या जागी आपण नाही उडवू शकत. हे पब्लिक प्लेसेसमध्ये पण जास्त नाही उडवू शकत पण जिकडे आपलं नॉन रिस्ट्रिक्टेड झोन आहे तिकडे आपण हे उडवू शकतो. त्याचा आम्ही सर्व अभ्यास करणार आहे आणि अभ्यास केलेला आहे त्याप्रमाणे आम्ही उडवणार आहे. बरोबर. आणि आमचा छोटा पाहुणा कसा वाटला. काजल घे. गरम झालाय पाहुणा. गरम झाला ना. तापलाय. आणि आपला काही जास्त उडत नाही 15 मिनटं उडतं. तापला असला तर त्याला एक तापाची गोळी द्या. तापलाय मस्त नाही एवढा पण तापत नाही तो. एवढा नाही ना.